हे बघ, एक गोष्ट काय की जर आपल्याला हे आपले आपण वर्तमानामध्ये वापरलेले कोटे क्रम तिचा कॅटेगरीज वी यूज इन द प्रेझेंट की द समथिंग वर्ल्ड इज द समथिंग वर्ल्ड मुस्लिम हाउ आर यू गोइंग टू हिस्टॉरिकली सिचुएट देम अँड अंडरस्टँड तुम्ही या कॅटेगरीजला कसं समजून घेणार ह्या कॅटेगरीज कंटेम्पररी आहेत का ह्या कॅटेगरीज बिलॉंग टू द पास्ट फ्रॉम वेअर वी हॅव इनहेरिटेड देम हाउ डज वन अंडरस्टँड इट्स ऍज सिम्पल ऍज देर आर टू वेज बाय विच आय विल आन्सर दिस क्वेश्चन वन The more you travel to the underdeveloped regions of India, even now when I'm speaking to you, okay, the pattern of life is completely different. And you will never come across the usage of these types of categories and terminologies wherein there's a sharp, they might use the term, but there isn't a sharp sort of discrimination. Okay? तू रुरल आंध्राला जा तू रुरल तेलंगणाला जा तू रुरल नॉर्थ कर्नाटकला जा यू विल कम अक्रॉस दरगाज यू विल कम अक्रॉस द दत्त संप्रदाय श्राइन्स एंड एवरीथिंग विच आर हैप्पीली सॉर्ट ऑफ प्लेसेस फॉर पीपल ऑफ ऑल फेथ्स टू कम टुगेदर ओके सो एज आई नॉर्मली से एरिया जेवढा मागास असेल आणि ते एकदम स्वाभाविक आहे त्याला वेगळं काही करायला लागत नाही एरिया जेवढा विकासाच्या दृष्टीने मागास असेल विकास प्युअरली इन टर्म्स ऑफ अर्थकारण विकास प्युअरली इन टर्म्स ऑफ भौतिकी तेवढं डिपेंडन्सी ऑन कम्युनिटीज दॅट फॉर्म द रिजन इज गोइंग टू बी व्हेरी स्ट्रॉंग ओके जसं जसं तुम्ही विकसित होत जाणार जसं जसं तुमचे मटेरियलिटी बदलत जाणार ती अधिक समृद्ध होत जाणार तसं तसं त्या आर्थिक विकासाबरोबर येणारी एक महत्वाची गोष्ट इज अ डेफिनेट सेन्स ऑफ इंडिव्हिज्युअलिझम This is not about sharing it with somebody. This is about me and myself. This is about I and my family. This is about me and my clan. Okay? And it goes about rupturing out, okay, the older forms of existence, of coexistence, of commingling, of staying together, of a sense of commensality. Ye sab khatam ho jata hai. Jaisa I can quote this for rural, say for example, North Karnataka, I can quote this similarly for rural Balochistan. Where you will come across a range of shrines in Western Balochistan in the caves. They even today worship goddesses. And interestingly enough, people involved in this worship, ostensibly at least in purposes of dealing with the state are Muslims. Where rural Balochistan has this big Hindu shrine called as Hingras. Okay, where the goddesses worship. Where most of the people who are worshipping it are people coming from the Baluch communities. In addition to people coming from the desert ke backward communities from Sindh, Rajasthan, Gujarat. So, jevda tu maga sila khen mithi janar na, the pattern of life is completely different. That does, and again, don't want to create this as a romantic sort of an idea. It doesn't mean that they don't have problems between them. They definitely have problems. They definitely have exclusions. They definitely have discriminations. But they are not premised along the lines of community, religious community as is understood by us. Okay? The more you start getting developed, the more you start becoming urban, the more you start becoming modern, aapka materiality badalte jata hai. Aur jitna aapka materiality badalte jata hai, utna aapka exclusion badalte jata hai, utna aapka practice of exclusion alag bante jata hai. He is a religious community cha baptit kare, he even caste community cha baptit kare. तुम्ही जेवढ्या मागास एरियाज मध्ये जाणार ना तेवढं युअर व्हॉट आर गोइंग टू फाइंड इज इररिस्पेक्टिव्ह ऑफ व्हॉट कास्ट टू बिलॉन्ग टू खान पान सिमिलर है जीने का तरीका सिमिलर है मोर ऑर लेस द सेम सॉर्ट ऑफ डाइट इज व्हॉट वी डू बिकॉज इट इज प्रिमाइज्ड ऑन द ज्योग्राफी दैट वी कम फ्रॉम पण जसं जसं आपण समृद्ध होत जाणार त्याच्यामधल्या कॅटेगरीज येत जाणार तसं तसं कुणीतरी शाळेत मिड डे मील मध्ये खाणार आणि कुणीतरी मॅकडॉनल्ड्स मध्ये जाणार Are you getting it? So, जो underdeveloped है, उसका भी hierarchy है, उसका भी division है, उसका भी discrimination है, तो उसका तरीका pattern अलग है, और जितना exclusion, diversion और discrimination है, उतना ही strong dependence भी है.
तो जैसे आप मॉडर्न बनते जाओगे वैसे आपका सेंस ऑफ सेल्फ वो भी लार्जली इन टर्म्स ऑफ व्हाट इज कॉल्ड एज अ शार्पली डिमार्केटेड रिलीजियस कम्युनिटी आणि त्याच्याही पुढच्या लेवलला म्हणजे तेवढ्या लेवलला थांबत नाही नॉर्थ कर्नाटक मधली जी अत्यंत वेल डेव्हलप्ड शहर आहे तिथे वी हॅव दिस व्हेरी स्ट्रॉंग सेन्स विच सेज दॅट आपण हिंदू नाही आपण लिंगायत आपल्याला हिंदू तुम्ही म्हणायचं नाही वी आर डिफरंट सिमिलरली काश्मीर मधली शहरं असतील वेस्टर्न कर्नाटक मधली शहरं असतील वेरी आर मुस्लिम पॉप्युलेशन वी आर मोर कम्फर्टेबल विथ दॅट आयडिया ऑफ अन इस्लाम विच इज मोर अरबाइज्ड आता नाही आम्ही तसले श्राइन्सला दर्गा प्रकारांना छे तसलं नसतो दॅट इज नॉट इस्लाम आणि इस्लाम इज लाईक फाईव्ह टाइम्स प्रे काम से काम मतलब रखो ताल्लुक रखो जितने ज्यादा बार हज कर सकते हो उतना करो जब नहीं कर सकते हो उमरा करो changes development brings in the differential factor by which an old way of life and living becomes redundant and new form of anxieties discriminations exclusions become the norm मग काय आपण असं म्हणतो की बाबा माझा सेन्स की मी हिंदू आहे किंवा सांबडी मुस्लिम आहे देयर इज नो मोनोलिथ हिंदू बट देयर इज सिमिलरली नो मोनोलिथ मुस्लिम देयर इज जस्ट नो मोनोलिथ इन द सबकॉन्टिनेंट कॉल्ड एज अ मुस्लिम South Asian Muslims are remarkably different from each other and much different from other Muslims all over the world. I mean, they are divided into their jamaats, they are divided into their sectarianism depending on what madhab do they belong to. Are you getting it? They have remarkable divergences and differences between them. No two things are similar. या वर्षीची रमजान आपली ईद उल अधा वॉज अ रेव्होल्युशनरी ईद इन अ नंबर ऑफ केसेस इन नॉर्थ इंडिया कारण फॉर द फर्स्ट टाइम वी सर्क्युलेटेड सोशल मीडिया मेसेजेस डिमांडिंग दॅट हम शिया और सुन्नी मिलके नमाज अदा करेंगे आणि इट वॉज क्वाइट रेव्होल्युशनरी जो करना है वो बेअरली 10-15 मिनट का एक्टिविटी है पर पहली बार जिंदगी में इन अ लॉन्ग टाइम Well, as far as our memories go past, we have never prayed together on any Eid. For the first time, we were praying together on an Eid. म्हणजे याच्या आधीपर्यंत आपली समज आपण एकमेकापासून वेगळ्या आहे ही होती का नाही आपण फेस्टिवल तोच साजरा करतोय पण आपण वेगवेगळा साजरा करतोय अशी होती का नाही मला तर यावर्षी ते काय पोरं म्हटली व्हॉट्सअप मेसेजेस गेले म्हणून आम्ही केलं आता याचं कंटिन्युअस राहणार आहे का त्याचं उत्तर नाही आहे बरं हे याच्यानंतर आपल्या बाकी व्यवहारांमध्ये दिसणार आहे का त्याचं पण उत्तर नाहीये बाकी व्यवहारांनंतर घरी गेले की आम्ही एकमेकाला शिळेत देणार आहे आमचं ठरलेलं आहे द फर्स्ट टाइम वी डिड दिस त्याला बघू तरी काय फील होत आहे दिस अबाउट अ कम्युनिटी विच इज अ मायनॉरिटी नॉट इवन 10% ऑफ द पॉप्युलेशन इन सो मेनी प्लेसेस पण सो रिमार्केबली डिवाइडेड अँड हायरार्कीलाइज्ड There is no such thing called as a common Muslim. I'll just give you one small example to substantiate my point since I was going through it. I'm presently going through a very interesting paper which is being done by a friend of mine who would be reading it at the Indian Institute of Advanced Studies at Shimla on Monday. And this is about the Dasbodh. So, Dasbodh avarti, so basically, Gita Rasavarti kaam karto. So, that's why he was working on the Dasbodh. So, then I had to paper patlun dhe. But paper has a very interesting thing in it. Jachamadhi, it begins with Deccan in the medieval ages. And it says that, ki baba, there are so many scholars who have said this, that the Deccanese did have a strong sense of differentiation with the Mughals. Generally, manne taka hai, ki baba, Hindu-Muslim naam se division British ne chalu keli. Okay? पण त्यांनी या पॅराग्राफची सुरुवात अशी केली की बाबा असं नाहीये तुम्हाला असे इन्स्टन्सेस सापडतात की ज्याच्यामध्ये हे हिंदू मुस्लिम नावाचं जे डिव्हिजन आहे हे तुम्हाला प्री ब्रिटिश पिरियड मध्ये देखील पाहायला मिळत आता ते दोन तीन प्रॉब्लेम्स आहेत तेवढ्याच शब्दांमध्ये पाहायला मिळत नाही त्या इंटेन्सिटी अँड कन्सिस्टन्सी पाहायला मिळत नाही आणि फॉर दॅट लॉंग पिरियड ऑफ टाइम पाहायला मिळत नाही आणि मग दुसऱ्या वाक्यामध्ये साहेब असं म्हणतात की नाही पण ते दखनींना हा प्रॉब्लेम होता की बाबा मुघल फॉरेनर्स आहेत म्हटलं तू किती टर्म्स एकत्र कलॅप्स करतोय
दखनी मुगल्स मुस्लिम्स हां दखनींना प्रॉब्लेम होता तो दखनी प्रॉब्लेम स्टार्टेड विद दिस मैन कॉल्ड मलिक अंबर हु हैड ओपनड अप दिस फ्रंट एंड बिजनेस कॉल्ड एज डेक्कन फॉर द डेक्कनीज कि दखन दखनियों का इलाका रहेगा एंड इसमें द नॉर्थ इंडियन शुड नॉट इंटरफियर A line which would be carried on by Shivaji in his dealings with the Adil Shah and the Qutub Shah, which says this that apna ek common enemy hai, which is called the Mughal. Aple parasparanchi jhagde asti, par aple tiganche ek common dushman jala Mughal asa mantar. Against that common dushman, we need a common front, what is we the Dakhanis against they the Mughals. So jala the Dakhanis are saying ki we are a common people. आता याच्यामध्ये शिवाजी इज ऑस्टेंसिबली अ हिंदू ओके द अदर टू आर मुस्लिम्स द पर्सन दैट दे आर वेजिंग वॉर अगेंस्ट इज अ मुस्लिम मग असं कसं होतं आपले सत्तेचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे की आपले परस्परांमध्ये झगडे असतील आपल्या परस्परांमध्ये डिफरन्सेस डायव्हर्जन्सेस असतील वी आर नॉट गोइंग टू लेट द मुगल्स इंटरफियर इन दिस वी आर नॉट गोइंग टू लेट द मुगल्स बेनिफिट आउट ऑफ दिस We are going to resist the Mughals. We are going to fight against them. The Mughals are foreigners in this. Ata jaavela the Mughals foreigners asa mantar, they are not meaning Mughal Central Asian the. Tyancha mhanne Mughals Hindustani ahe ani apan Dakhani ahe. Ani we should not let them interfere in our affairs. Amma orangne bhi ana, a barobar pratyekala tappa tappane pratyekala hisob kar. And this he can do because he has deeper resources, larger armies, more money. Right? Tiganta bandobasta karne putte tyachakade definitely tevadi power aahe. Are you getting it? So in that case, what are the categories that we are using? Where do they come from? Main teje mein magashi Eknath baddal mhantlo Eknath uses a concept called as Hindu Turk Samvad. Eknath doesn't say that Turk Muslimani. But Turk kashakashat vishwas thevto te sarya goshti Islami hai. But he is using a term called as Turk. He is not saying he Muslimani hai. And the problematic on the other side is he is saying ki apan Hindu hai. I don't remember who and what book is it that you can find this in. Andar, I'll keep this in balance and let me come with this. This man has worked on Kabir. David Lorenzen. Lorenzen ka kitab hai on who is a Hindu in which Lorenzen very strongly gives you all historical data for this Hindu naam ka shabd to describe communities in South Asia general understanding as hai ki Hindu tumhala tyanni mhatlele those coming from Persia those coming from Central Asia ami amhala Hindu mhanat nahi आम्ही आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने संबोधतो आमच्या जातीमध्ये रूटेड कॅटेगरीज आहेत आमच्या पंथांमध्ये रूटेड कॅटेगरीज आहेत आमच्या रिजन्समध्ये रूटेड कॅटेगरीज आहेत पण आम्ही आम्हाला हिंदू म्हणत नाही द लॉरेन्झन सेज ही एक पेटंटली चुकीची समज आहे लॉरेन्झन गिव्ह यू थ्री क्लासिकल प्री युरोपियन इन्स्टन्सेस आणि त्या अर्थाने स्ट्रॉंग इन्स्टन्सेस टू मेक एन आर्ग्युमेंट पीपल इन इंडिया आर यूजिंग दिस वर्ड फॉर देमसेल्व्स द अर्लीएस्ट वन इंटरेस्टिंगली इनफ बिलोंग्स टू द काकतीयज एट वारंगल जिसका ये फिल्म आया ना आज सुधर्मा देवी ट्रैजिक फिल्म इतना मूर्ख पिक्चर है लगा मुझे दैट्स सच अ बिग डिसर्विस बट दैट इज द लेवल ऑफ पब्लिक देयर इज अ तेलुगु फिल्म इन द थिएटर्स कॉल्ड एज सुधर्मा देवी व्हिच इज आल्सो अवेलेबल इन हिंदी इट्स अवेलेबल बोथ इन 3D एज वेल एज इन 2D इट्स बेस्ड ऑन ऑल दोस हॉलीवुड के रोमन सागास आणि इतका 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 पावर पिक्चर है की कमाली का बलेगा ना मैं जोधा अकबर 1 डिग्री पावर्ट असेल ना रुद्रमा देवी 100 टाइम्स त्याच्यापेक्षा जास्त पावर्ट आणि जोधा अकबर पावर्ट पिक्चर मग लोकांना असं वाटतं की ते कसं इतिहासात एक मोठं चलन आहे भारतामध्ये लोकांना इतिहासामध्ये इंटरेस्ट आहे लोकांना भारतामध्ये असा इंटरेस्ट आहे अशा प्रकारचे इतिहासामध्ये इंटरेस्ट आहे विच विल जेल अप विथ देअर प्रेजुडिसेस पीपल आर नॉट इंटरेस्टेड इन व्हॉट इज कॉल्ड एज हिस्ट्री एज इज डन बाय हिस्टोरियन्स People are interested in history as will cater to their prejudices, to their fantasies, to their imaginations. That picture was taken by the Lagna ka Adi Vidhi meeting na hoti. Apna Lagna hai na ki apan apna religion maintain karna. Bhai mujhe ekdam 1970s feminist hai. Aao apan sawaya sab ka batal bolto hai. Aasan nahi karta ye. Tab aur dhur dekha.
म्हणजे कुठली बाई लावून त्या बाबाला असं सांगत तो तुम्ही आहे ना बाबा म्हणजे माझं लग्न झाल्याच्या नंतर आहे ना आय वॉन्ट टू रिटेन व्हॉट एव्हर आय बिलॉंग टू. त्याचा प्रॉब्लेम असा आहे ही ऑलरेडी हॅज 3000 वुमेन हू बिलॉंग टू डिफरंट नॅशनॅलिटीज रिलिजन्स गॉड नोज व्हॉट ऑल. He is used to living in a harem which is almost like a museum all by itself. काही पण पिक्चर मध्ये आता त्या पिक्चर कुठल्याही पिक्चरला सेन्स नव्हता गोष्टच नाही. आय स्टॉप वॉचिंग फिल्म आय स्टॉप डुईंग एव्हरीथिंग ऍज फार एज ऑडिओ व्हिज्युअल मटेरियल इन इंडियन हिस्ट्री इज कन्सर्न्ड. आय लुक ॲट डॉक्युमेंटरीज ना. पण ते जे काकती आहेत ना रुद्रमा देवीचं काकतीय फ्रॉम वारंगल द काकतीयर्स हॅव द फर्स्ट इन्स्क्रिप्शन which clearly mention the word Hindu when they refer to themselves. And this is like amazing all by itself. Your dynasty coming as way down south as that is referring to itself by the word Hindu. So check out Lorenzen. Lorenzen gives you three classical instances of the pre-European period ki jaavela people in India are using this word Hindu for themselves. He three classical instances. You don't have anything else beyond this. The Kakatiyas would be supplanted and would be finished off by the Delhi Sultanate. But in Kancha area, especially in the Kampili area, Namani Enari Kurchi Kukli Satta Swatala Yaya Terms Ni Refer Karnana. So it's very interesting as to what is being played out over here. We'll begin, since he's sitting ekdam peeche, so we'll begin aise aate. Abol, sit, sit, don't worry. Aaj mein samajik problem hai. आपण किती प्रयत्न केला इतिहासापासून तरी करू शकत नाही कारण आपल्याला आज एक करायचे राज्य प्रशासन आणि व्यवस्था काय प्रकारे त्या व्यवस्थेने काय प्रकारे डील करावा अशा प्रश्नांना आणि ते सामाजिक ऐक्य साधण्यासाठी किंवा ते सामाजिक ऐक्य साधून राजकीय ऐक्य साधण्यासाठी या व्यवस्थेने कशा प्रकारे प्रयत्न करावा. तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे की बाबा आपल्या आत्ताच्या अनेक अशा प्रकारचे प्रश्न आणि इश्यूज आहेत की जे जर तुला समजून घ्यायचे असतील जे काय पद्धतीने इव्हॉल्व झाले ते जर लक्षात घ्यायचं असेल तर तुला इतिहासाचा आधार घ्यायला लागतो. ओके, पण इतिहासाच्या आधाराने प्रश्न प्रश्न कसा बनला हे कळणार आहे. प्रश्न सुटणार नाही. सो आय नॉर्मली टेल पीपल द हिस्ट्री ऑफ काश्मीर विल टेल यू एज टू हाऊ डिड काश्मीर बिकम अ प्रॉब्लेम. The history of Kashmir is not going to resolve Kashmir for you. इतिहास तुला ती चौकट देईल, ती फ्रेमवर्क देईल, तो बेस देईल की ज्याच्यातनं ही समस्या समस्या कशी बनली हे कळ. त्याच्या पुढे भूतकाळाचं काम संपलं. आता जे काम करायचं ते वर्तमानाने करायचं. ह्याच्यात भूतकाळ काय नाही करणार. फॉर अ सिम्पल रिझन बिकॉज ट्राय अंडरस्टँडिंग दिस. The past is giving you a sense of how did this become a problem. Now that which gives you a sense of how did it become a problem cannot suggest a solution. वो आपको ये बोलेंगे कि problem कैसे evolve हुआ? हरि सिंह ने क्या किया? Mountbatten ने क्या किया? पाकिस्तान ने क्या किया? इंडिया ने क्या किया? नेहरू ने क्या किया? चाइना ने क्या किया? अमेरिका ने क्या किया? वो सब वो आपको बोलेगा. Problem resolve नहीं करेगा. अच्छा उसको आप पकड़ के बैठो. अगर आप ये कहो कि देखो आपने 47 में ये किया 48 में ये किया you took it to the United Nations, you did this, you did that, we come back to square one. आपण इतना हालतच नाही ना. आपण त्या प्रॉब्लेमचं प्रॉब्लेम असलेलं स्वरूप हे जे लोणचं आपल्याला मिळालंय आपण त्याच लोणच्यात पडून राहतो. आपण तिथनं बाहेर पडत नाहीये. आता बाहेर पडायचं असेल तर ते भान घेऊन वर्तमानातलं इक्वेशन अशा पद्धतीने रिजेक्ट करायला लागणार आहे की मुद्दा सुटल. आर यू गेटिंग इट? हाउ डू कंट्रीज रिझॉल्व प्रॉब्लम्स दैट दे हैव बिटवीन देम? हाउ डू कंट्री हाउ डू अदर कंट्रीज अदर देन इंडिया? जर आपण असं म्हटलं की बाबा नाही आपल्याला ते नाही करू शकत तर आपण दुसऱ्या देशांकडे बघून बघूयात ना की ते लोक कसं रिझॉल्व करतात. काय करतात ते की ज्या वेळेला त्यांचे प्रश्न सुटतात प्रश्न वर्तमानात सुटतात. प्रश्न आजच्या वडीला प्रश्न असतात कारण बाबा एक अशा प्रकारचं राजकारण ऍट प्ले आहे की जे मुद्द्याला प्रश्न ह्या लेवलला मर्यादित ठेवते जे त्या प्रश्नाला सुटू देत नाही. तर एक असं राजकारण त्याच्या बरोबर समोर उभं करायला लागणार आहे की जे एवढं तगडाने पळाफुल असेल की विच विल सी टू द प्रॉब्लेम विल गेट रिझॉल्व्ह.
History is about politics. You cannot escape it. For that matter of fact, every aspect of our lives is about politics. Politics is about what is called as bargaining, giving and taking. त्यामुळे अनेक लोकांना त्याच्याबद्दल खूप असं वाईट वाटतं की नाही किती घाण गोष्ट आहे ही. आपण एवढ्या उदात्त गोष्टीबद्दल बोलायचं हां समुद्रामध्ये उतरा आणि तुम्ही आम्हाला काहीतरी घाण गोष्टी सुचवताय हे काय बरोबर आहे पण तुम्ही हे टाळू शकत नाही. भूतकाळाचं भान वर्तमानातला प्रश्न म्हणून निर्माण का आणि कसा झाला याची तुम्हाला समज देईल प्रश्न सोडवणार नाही. त्या भानाला चिकटून राहिला प्रश्न राहणार. जसं आपण करतो ना पाकिस्तान आणि इंडिया काश्मीरच्या बाबतीत आपण हुरियतशी बोलणार आम्ही तुम्हाला बोलू देणार नाही. आर वी गेटिंग दिस रिझॉल्व्ह? नो. व्हाय? बिकॉज व्हॉट वी आर डूइंग इज वी आर रिपीटिंग अँड रिएट्रेटिंग आवर पोझिशन्स ऑफ द पास्ट. वी आर नॉट मूव्हिंग आउट ऑफ दॅट पास्ट कॉल शॅकल्स. वी स्टे विद इन दॅट पास्ट. प्रॉब्लेम रिझॉल्व्ह नाही होगा. अगर रिजॉल्व करना है तो आज के प्रेजेंट का आपको अंदाजा होना चाहिए. आज के प्रेजेंट का आपका पॉलिटिक्स और बार्गेन का चिप क्लियर होना चाहिए. हाउ डिड द पैलेस्टिनियंस एंड इजरायली साइन द 1994 का डील बिटवीन देम? नॉट दैट इट रिजॉल्व्ड एवरीथिंग बट साइन तो किया ना. वो साइन का पोजीशन कैसे आया? तो आताच्या घडीला माझं राजकारण मला क्लियर असलं पाहिजे. आता मला याच्यात काय साधायचं जे मला राखायचंय काय माझ्यासाठी डेडवेट आहे की जे मी इझिली ब्रश ऑफ करू शकतो आणि ते ब्रश ऑफ करून कदाचित मी एक सिग्नलिंग मेकॅनिझम ओपन आउट करू शकतो की बाबा हा प्रश्न सुटू शकतो. आर यू गेटिंग इट? त्यामुळे मुद्दा जर तुला सोडवायचा असेल ना भूतकाळ तुला ही जाण देईल की बाबा हा प्रश्न निर्माण कसा झाला. भूतकाळ प्रश्न तुझ्यासाठी सोडवणार नाही. तुला वर्तमानातच सोडवायला लागला. तू तुला वर्तमानातल्या राजकारणाच्या हिशोबाने सोडवायला लागला. इट इज नॉट द वे ऑफ डूइंग. मग त्याच्यामध्ये महत्वाची भूमिका कशाची येते किंवा हे बरोबर आहे की अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स आहेत आणि ते प्रॉब्लेम्स एका पॉईंटच्या नंतर हाताबाहेर निघून जातात. लोक शिक्षण पाहिजे, समाज शिक्षण पाहिजे. आय कॅन्ट एक्सपेक्ट दिस की माय पुलिस इज गोइंग टू बी समबडी हू इज गोइंग टू हॅव अ डिटेल्ड अंडरस्टँडिंग ऑफ हा जो काही प्रॉब्लेम माझ्यासमोर उभा आहे. मग आय नीड लीडरशिप विच विल इन्सिस्ट ऑन दिस दॅट पागल काय झालं हे बघायचं नाही. आताच्या घडीला आपण इथं उभे आहे ना आपली आताची इथली ड्युटीची पोझिशन काय. सो यू नीड दॅट सॉर्ट ऑफ लीडरशिप एज फार एज द लॉ इम्प्लिमेंटिंग एजन्सीज आर कन्सर्न. आणि राजकारण त्याच्या पद्धतीने खेळत राहणार. तुम्ही जर नाही खेळले कुठेतरी दुसरं खेळणार. त्यामुळे राजकारण प्रत्येक गोष्टीचा विचार करत तर जाणार असेल. एक समाज म्हणून, एक जन म्हणून, एक शासकीय अधिकारी म्हणून आपण आपापल्या भूमिकांमध्ये आणि पोझिशन्समध्ये काय करू शकतो. आणि आपल्याकडे अशा केसेस आहेत की ज्याच्यामध्ये लोकांनी अशा सत्तेच्या आणि जबाबदारीच्या पोझिशनमध्ये असताना प्रश्न बिघडवलेले आहेत. 49 ते बाबरी मशिदीच्या मध्ये राम मूर्ती जी जाऊन बसवली फैसलाबाद कलेक्टर था. सो आपल्याकडे अशा पण केसेस आहेत की ज्याच्यामध्ये लोकांनी अस्तित्व नष्ट केलेले आहे. आणि आपल्याकडे अशा पण केसेस आहेत की ज्याच्यामध्ये लोकांनी वापर त्यांच्या बरणी गोष्ट साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. Okay.
you use terms like scientific preservation, you said we have to preserve this, all of this. They said हा प्रेझर्वेशन नावाचा शब्द वेगवेगळ्या पद्धतीने इंटरप्रेट होणार आहे. तुम्हाला नको असेल ना तुम्ही क्लिअरली मेन्शन करा की बीफ इज बॅड. ओके, आज तू जर बघितलं यू हॅव सच अ ह्यूज प्रॉब्लेम ऑन युअर हँड्स. यू आर प्रॅक्टिकली स्पीकिंग 24 स्टेट्स इन विच काउ स्लॉटर इज बॅड. अँड देन यू हॅव मल्टिपल डिव्हिजन्स इन ऑल ऑफ दिस इन टर्म्स ऑफ कुठेतरी तुला सर्टिफिकेट लागतं सेइंग दिस की बाबा 15 वर्षाचं जनावर आहे. आता ना तो दूध दुग्ध देऊ शकता नाही ते तुम्ही शेतीच्या कामामध्ये वापरू शकता. तो यू कॅन कॉल इट अंडर सायंटिफिक प्रोसेसेस. अँड यू आर जस्ट 6 to 7 स्टेट्स, वेस्ट बेंगॉल, केरला, द नॉर्थ ईस्टर्न स्टेट्स, ज्याच्यामध्ये नाइदर इज काउ स्लॉटर बँड नॉर इज अ स्लॉटर ऑफ एनी ऑफ दीज एनिमल्स बँड. सो व्हॉट यू हॅव इज अ परफेक्टली कॉम्प्लिकेटेड सिच्युएशन ऑन युअर हँड्स. ओके, सो वी डोंट नो अस हाउ टू वन लिव विथ दिस. बट इफ यू ट्राय गोइंग बॅक टू द कॉन्स्टिट्यूंट असेंबली डिबेट्स, the debate is very clear. You actually had two people standing up and saying to me, please say it in so many words you are banning it. Don't leave this hanging. When you leave this hanging, it has a potential for trouble. Okay, my simple problem is a very simple one. He told 49 minutes sangitla re ki ja vela sadharanpane bhartiya sheti cha bapti 75% of the energy which was needed in farming was provided by what were called as drought animals. Bullocks, camels, cattle, cows, buffaloes and all of that. Achcha ghadila when we are enacting this, when Mr. Fadnavis enacts it in 2015 March, 5% of the energy across India is provided by cattle. You use a term called as scientific preservation. You invoke it in the name of science. What science is this that doesn't take into consideration the fact that the situation and the context has changed? You don't use cattle for something called as agriculture any longer. We using cattle for purposes of something called as milk after a point of time makes no sense because cattle cannot give you milk. त्याच्यानंतर काय करायचं सर? जे मी बीफच्या वेळेला म्हटलं की आपण साधी गोष्ट आहे का नाही, मी एक शेतकरी आहे, मी जाऊन जनावर खरेदी केलं, हे माझं कॅपिटल ॲसेट आहे का नाही, मला फुकट दिलं का कुणी, मी पैसे गुंतवले का नाही, तुम्ही जाऊन कार खरेदी केली, तुमचं ते कॅपिटल ॲसेट आहे का नाही, तुम्ही 8 वर्ष वापरली, 10 वर्ष वापरली, एका पॉईंटच्या नंतर ती तुम्हाला त्रास द्यायला लागली, त्याच्यानंतर तुम्ही तिला विकून आले का नाही, तुम्ही शासनाला विचारलं का किंवा माझी कार विकायला जाऊ का? मग हाऊ कम द स्टेट कॅन इंटरफिअर इन समथिंग दॅट इज माय कॅपिटल ॲसेट? द गव्हर्नमेंट डिड गिव्ह मी मनी फॉर दिस, द गव्हर्नमेंट डिड नॉट हेल्प मी इन एनिथिंग इन दिस. मी खरेदी केली, आता विकायच्या वेळेला तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही आहे ना देऊन टाका. अरे देऊन कसं टाका, बावड मिळते का तू? मी पैसे गुंतवलेले. आता हे जर मला दूध देत नसलं तरी देखील मी जर तुम्ही तो बीफ बॅनचा मार्ग बंद केला, आय कॅन ऑलवेज सेल इट फॉर सम मनी विच विल गिव्ह मी मनी. माझं जनावर मी पैसे देऊन आणले, नाव यू स्टॉप इट बाय द लॉ, यू रेंडर मी इन टू सिच्युएशन ऑफ लॉस, एस्पेशली वेन माय फार्मिंग हॅज गॉन इन टू डिस्ट्रेस. आणि सरळ पण म्हणत नाही, सरळ म्हण ना की बा हो आमची धार्मिक श्रद्धा आहे. आर्टिकल 48 मध्ये असतो, अरे आर्टिकल डिरेक्टेड प्रिन्सिपल्स नॉट जस्टिसिएबल आहे. मूक आहे का तू? आमच्या रावळ बोलत आहे का? द हंड्रेड्स ऑफ डिरेक्टेड प्रिन्सिपल्स आर ऑल ऑफ देम इम्प्लिमेंटेड इन द स्टेट ऑफ महाराष्ट्र. मी काय म्हटलं, 15 वर्षासाठी दिस लॉ वॉज लेफ्ट इन अबेन्स प्रिसाइसली बिकॉज फॉर 15 इयर्स द स्टेट वॉज गवर्न बाय पीपल हू न्यू समथिंग अबाउट एग्रीकल्चर, वर कन्सर्न्ड अबाउट इट. There is a context to something called as implementing laws. A government which came to power with an idea which said that obsolete laws, okay, would be abolished. We will back them up. Article 48 कैसे obsolete नहीं है? हमने को समझा ना? कैसे obsolete नहीं है ये article? Is this in consonance with modern agricultural techniques? Is this in consonance with the way in which farming is done now across the country? Article 48 made sense in 49 makes no sense now. That's the reason why I'm always reminded that Ramanta Kasabji in a shana shana mani vatsal jila pai. To understand what is Mr. Fadnavis all about.
Are you getting? I'm sorry for creating these types of situations, but this is the fact of life. This is the only language in which people can understand when they are taught. आपने क्या कहा कि obsolete law जो है हम उसको रद्द कर देंगे, हमको नहीं चाहिए. ये कैसे obsolete नहीं, आप मेरे को बताओ ना. This is in consonance with the time in which you are living. Can you actually have an agriculture in which you are driving the plow by using cattle? Have you ever imagined कि उसके productivity का problem क्या होता है? ना इतने scientific, इतने constitution, और कसर कसर ताकत तो मंडी लग पाई थी. मन है ना कि अपन आम्ही आमच्या व्यक्तीच्या पोझिशन मधून आमचा विश्वास, आमच्या श्रद्धा या तुमच्या माती मारतोय. भले याचं तुमचं नुकसान जरी झालं तरी, भले हे तुम्हाला अनप्रॉफिटेबल असलं तरी, दुष्काळात असलेला शेतकरी, कर्जबाजारी असलेला शेतकरी, यू वुड हॅव मेड मनी बाय टिचिंग ऑफ दिस हेड ऑफ कॅटल, यू आर नाउ फोर्सिंग हिम टू कंटिन्यू विथ इट. आई डोंट अंडरस्टँड. I really don't understand. The union government can always work on this. The present union government is not going to, and none of the other union governments have ever thought of doing this. But always, and this is something that falls. DPSP strictly falls within the purview of the union government. The union government can always do this. And tumhi karan maga mhanje kay, you legislate a countrywide ban na kashala he tamasha karayche. Na atta cha gadi the major problem that we are sitting up with, what is the difference between beef and karam? How do you test the same? Ha mana student matra jeva karele. Ajunhi the report is pending as to what was found in this fridge. Was that mutton, was that beef? How do you test this? How many lands do you have which are capable of testing this? We are talking in prospective terms. Okay, Sanjay Bhaiya, as Junior Minister of Agriculture, talks of this that Bharatatle sagla ports madhi hai na, we are going to establish meat testing labs to find out as to is the beef going out of the country, buffalo meat or cow meat. You have such a big grey area in the law, you are unable to define it. आपने किधर भी कुछ भी क्लियर नहीं किया है. हाँ, वर्कर नहीं बगून कलर नहीं. बाफलो मीट इज नॉट ब्लैक इन कलर, द सेम कलर एज काउ मीट इज. हाउ डू यू डिटरमाइन दिस? इट्स इम्पॉसिबल. आई डोंट अंडरस्टैंड दिस. द यूनियन गवर्नमेंट हैज टू एक्ट ऑन दिस एंड हैज टू प्रॉम्प्टली एक्ट ऑन दिस. दिस इज बिकमिंग डिजास्ट्रस. वेल, आई सेड इन माय लास्ट वन, they are now all having fascinations of their own, ki each one of them can now evolve into Modi. It is argued that instead of rewriting history, what is needed is accommodation of different perspectives into critical analysis that will bring new insight into a public problem. Do you find any merit in this? One, hey, but ek sada mudda asa hai ki if I have, say for example, apan ek concrete example. Swatantra Bharatacha itihasacha ek आता तू जर मला असं म्हटलं की बाबा वी विल ब्रिंग इन न्यू पर्स्पेक्टिव्ह इन दिस, म्हणजे तुम्ही लिहिता ते नॅशनलिस्ट आणि अँटी कॉलोनियल पर्स्पेक्टिव्हने लिहिलं, आता आपण त्याच्यामध्ये सबॉर्डिनेट पर्स्पेक्टिव्ह आणू, आता आपण त्याच्यामध्ये कास्ट पर्स्पेक्टिव्ह आणू, वी ब्रिंग ऑल ऑफ दिस इनटू इट. बरोबर. द प्रॉब्लेम इज इफ यू ब्रिंग ऑल ऑफ दिस इनटू इट, यू एंड अप रीराइटिंग इट. यू विल एंड अप रीराइटिंग इट. ये एक डॉक्युमेंट है, ये एक ऑलरेडी प्रिपेयर्ड टेक्स्ट है. सही बात है. अब इसमें आपने और चीजों को इंक्लूड किया. ओके, दिस बिकम्स इंक्लूसिव, बट दिस आल्सो बिकम्स अ रीरिटन डॉक्यूमेंट. इट डजंट स्टे टू बी अ नॉन रीरिटन डॉक्यूमेंट. यू कैन नॉट अंटिल एंड अनलेस राइट इट, टर्न इट इनटू अ न्यू डॉक्यूमेंट. सो यू हैव टू फैशन अ न्यू डॉक्यूमेंट आउट ऑफ इट, दैट ऑटोमेटिकली बिकम्स एन एक्सरसाइज ऑफ रीराइटिंग इट. ए बी, यू आल्सो हैव टू थिंक इन टर्म्स ऑफ पर्सपेक्टिव्स. आणायचे तर कुठले आणायचे? ओके, कारण वन आयडिया इज की तुम्ही किती दिवस एन्शंट इंडियन हिस्ट्री, वेस्टर्न आणि कॉलोनियल पर्स्पेक्टिव्हने लिहिणार? डोंट यू नीड टू राईट एन्शंट इंडियन हिस्ट्री फ्रॉम अ डिस्टिंक्टली इंडियन पर्स्पेक्टिव्ह? अब सवाल ये है कि डिस्टिंक्टली इंडियन पर्स्पेक्टिव्ह होता क्या है? हां, ये कहना कि भाई देखिए एवरीथिंग इन द एन्शंट पास्ट एकदम ग्लैमरस, ग्लोरियस एंड डजंट हैव अ प्रॉब्लम, वुड दैट बी इनफ टू से इट्स एन एन्शंट इंडियन पर्स्पेक्टिव?
is your idea about ancient India singular idea? As Romila Thapar will point out, ki ancient India madhi shekro pantha sampradaya ahe. There are so many people out over there. You have the Buddhists, you have the Jains. Jana, say for example, the Buddhist and the Jain, and I don't know if you have any idea about that. The Mauryans, especially Chandragupta Maurya, Ashoka and all of them, या लोकांना ग्रीक ऑथर्स जे आहेत ना, ग्रीक ट्रॅव्हलर्स जे आहेत, ते या लोकांचा उल्लेख क्षत्रिय असतात. द बुद्धिस्ट अँड जैन वर्जन्स रेफर टू देम ॲज क्षत्रिय, द पुराण रेफर टू देम ॲज शूद्र. आता हे सोडवायचं कसं इक्वेशन? तर वन वे इज बाय इनकॉर्पोरेटिंग एव्हरीथिंग इन, बाय सेइंग इज दॅट this is what the Greeks say, this is what the Buddhists say, this is what the Jains say, and this is what the Purans say. बरोबर. मुद्दा असा आहे की असं जर प्रत्येक गोष्टीचं करत गेलो, can you imagine this how big that's a text become? Then it raises that big large issue, what is right to be included in the text and what should be left out of the text. And ते करायचे नाही ना, in their end you have such a lot of fighting, it never gets resolved peacefully. So if you can text banana, which you have to come to as a student, it's not a simple act. It involves so many exercises which at the end of the day have nothing to do with this. म्हणून मग आपल्या त्याच्याबद्दल कुठंतरी म्हणजे जनरल एकमत असणं गरजेचं आहे की बाबा काय प्रिन्सिपल्स असतील की ज्याच्यावरती थिंग्स वुड बी इन्क्लुडेड अँड एक्सक्लुडेड, काय गोष्टी असतील की ज्या इन्क्लूड केल्या जातील काय. She had raised her hand before you, so I'll just let her speak. Abul. Oral history ची एक भांडवड काय असते की oral history कित्येकदा इज अबाउट कम्युनिटीज विच आर वेल आयडेंटिफाईड एज कम्युनिटीज हु डू नॉट हॅव ऍक्सेस टू लिटररी सोर्सेस. म्हणजे ज्यांच्या केसमध्ये इन जनरेटिंग हिस्टॉरिकल नरेटर हु डू नॉट हॅव ऍक्सेस टू लिटररी सोर्सेस. Well-written, documented literary sources will be available. Though, oral history always taps into the memories of people who have lived the moment to relive it. Okay? Teen. We always that म्हणजे असं नसतं की बाबा मी तिच्यासमोर कॅम माईक ठेवला, तिला बोलू दिलं आणि त्याच्यानंतर ती जे काही बोलली मी ते सगळं उतरवून काढलं आणि पास ऑन केलं पाहिजे सेइंग की दिस इज हिस्ट्री. नो, हे आता मी तिच्यासमोर माईक ठेवून ती जे बोलली ते जे टेप केलं, that now becomes my source. But then when I deal with the source in the enterprise of history, I deal with the source in a very scientific way. I have to verify it. I do what are called as the external and the internal investigations of the source. I compare the source with other sources if they are available. Okay? I try to ask questions to my source. Ki itha asa mantlela ahe, pan yacha artha kay hoto? He vakya itha kay ahe? What does he exactly mean by this? Okay, so when the Emperor Ashoka says in the Dali inscription, Kyava Ami Garamati Atta Mount Spinal Thoda Thoda Sodun Dilela Ahe. Atta Kitchen Madi Ami Don Mor Ani Ek Haran Roj Shizalto Ani Ata Thoda Yusan Mi Amala Stepan Sodun Dilela Ahe. Why is he saying that over there? What does he mean by this? You getting it? So even in the case of oral history, we raise the same set of questions and issues. कि ज्या वेळेला शी इज सेइंग दिस, व्हॉट डज शी एक्झॅक्टली मीन बाय इट? इज दिस ती ज्या व्यक्तीबद्दल बोलतीय, अँड दॅट इज व्हेरी इट कम्स आउट व्हेरी इंटरेस्टिंगली इन पटालियास बुक, की याच्यामध्ये सम वुमेन टॉक अबाउट सर्टन मेन हु आर नाव नॉट ऑन द इंडियन साइड ऑफ द बॉर्डर. दिस वुमेन आर इन दिल्ली. शी स्टार्ट्स दिस एक्सरसाइज बाय गोइंग टू गुरुद्वारा, वेर यू हॅव दिस वुमेन हु कीप गॅदरिंग एव्हरी इयर ऑन अ स्पेसिफिक डे to commemorate the memory of women who died in the Pakistan violences, and most of them killed themselves by jumping into the wells and committing suicide. So she starts inquiring, kyo bhai hawai ka asala karta, kone te bhai ka, kutna alya, tasha memories ka hai, ma kone purushe ki je refer ke lege lele, ma she goes to Pakistan to talk to a couple of those men who are now alive. Okay, so the enterprise involves quite a lot in it. It's not an uncritical act of trying to record the voice of someone and pass it out as history who doesn't have access to literary sources. Itka sadhan asta.
आपण त्याला पण तेच मापदंड वापरतो, त्याच टूल्स ऑफ इन्व्हेस्टिगेशन आणि ॲनालिसिस वापरतो जे आपण लिटरी सोर्सेस साठी वापरतो, आणि ज्याच्यातून आपण एक डिस्टिल आउट करून एक नॅरेटिव्ह तयार करतो. आणि मग ऍट द एंड ऑफ द डे एव्हरी नॅरेटिव्ह तू कितीही प्रयत्न कर, म्हणजे ऍज वी नॉर्मली से यू हॅव टू एम फॉर ऑब्जेक्टिव्हिटी, यू विल नॉट अटेन इट बट यू हॅव गॉट टू एम फॉर इट. कारण द हिस्टोरियन इज क्लिअर इन हिज माइंड दॅट ही हॅज टू एम फॉर इट, विल ऍट लीस्ट मेक ॲन एफर्ट फॉर इट. When someone is not clear about it, will nowhere go close to it. आणि मग नंतर ते काय असेल बाबा, हां हे असंच लिहिणार ते, जसं मी मागे पण म्हणताना म्हटलं होतं, यू नो युअर हिस्टॉरियन, यू नो व्हॉट सॉर्ट ऑफ हिस्ट्री इज गोइंग टू राइट. मग दॅट इज व्हेरी सॅड ऍट टाइम्स की बाबा यू डोंट इवन रीड व्हॉट ही हॅज रिटन बट पास आउट अ जजमेंट बाय सेइंग हां प्रोफेसर कुठल्या ती ती बायकांच्या बद्दलच लिहिणार. म्हणून त्यांनी पास रिमार्क लाईक का, most importantly without reading it can be dismissive about it. You getting it? Abul, wait, there are people who are in line, huh? Sir, these people who are ambitious fanatics despite being illogical and actually liars usually overpower secular ones. So what exactly is the reason for that? Hey, but, एक गोष्ट असेल की तो फॅनॅटिकल असेल, तो फंडामेंटलिस्ट असेल, त्याचं एक वेगळं लॉजिक असतं, पण असं नाही की त्याचं लॉजिक नाही. असं असतं की देर इज नो मेथड इन दिस मॅडनेस, देर इज अ मेथड इन द मॅडनेस. यू फाइंड इट सिकनिंग दॅट दे टर्न अप ॲट हिज हाऊस ॲट 11:30 इन द नाईट ऑन द अनाउन्समेंट ऑफ अ टेम्पल का लाऊड स्पीकर इन अ नंबर एज बिग एज 100 अँड बॅटर द मॅन टू डेथ, लीव हिज सन विथ स्कल इंजरी अँड ऑल ऑफ दॅट. यू फाइंड दिस टेरिबल, दे हॅव दॅर लॉजिक, दे हॅव दॅर मेथड. You might not understand it, you might not agree with it, but there is a method. Okay? Idea is ki baba asha prakarcha violence perpetrate karne ki which at the end of the day will drive people into a tizzy, will make them feel terrorized and threatened. Aata to gela na, sagla bag bhi bharun te sagli families nigun geli. Aata amala gaav mhanun kay midhalo. Aata gelyachya nantar ghar ani jamin rahili kane magalo. In the Indian case, every inter-religious or for that matter of fact, inter-caste riot, you always have got to think in terms of kisko dispossess kar raha hai, kis level pe dispossess kar raha hai. Aisa aapko lag sakta hai ki like bahut gareeb log hai, kuch bhi to nahi hai. Itne gareeb log hone ke baavjood bhi their very existence is in those spaces. Mark out those spaces to be theirs. Jhopadpatti dala, sambar lokum hi. रॅली आता लोक पळून गेली, तर झोपडपट्टी पण काय जागा असती का, असती कुणासाठी ती पण जागा असती. तुम्हाला जरी कळत नसलं ना, तुम्हाला जरी असं वाटत असलं की बाबा त्या झोपडपट्टीत काय काय असू शकतं त्याच्यात. आता यांना आधार लोकांना आकलले, जमीन मिळाली का नाही आपल्याला क्लिअर करून, काही नाही त्यात लास्ट बिट ऑफ ऍसेट विच इज कॉल्ड एज लँड, आता झालं का नाही. It's not very popular. As I said, we might not agree with it. We might find it distasteful and sickening. But nevertheless, there is a logic. And that logic works towards dispossessing people, accumulating assets by dispossessing people. Danga kelyachya nantar ghar ubadayche. Lokanna jaadayche. Ghar jaadun takayche. Goshti milatat ka nahi? पोहोचतोयला त्याला इतकी भीती घातलेली आहे की तो आता बाजारात परत तिथे येऊ शकत नाही, जमीन मिळाली का नाही. दिस इज व्हॉट इज कॉल्ड ॲज अक्युम्युलेशन ऑफ ॲसेट्स दॅट वर्क्स बाय डिस्प्लेसिंग अँड डिस्पॉझिसिंग पीपल अँड ॲज सच इज अ व्हेरी स्ट्रॉंग सॉर्ट ऑफ ड्रायव्हर मोटिवेटर फॉर पीपल हू डू नॉट हॅव ॲसेट्स. कोण लोक असतात दंगल करायला जाणारी? Would a Mukesh Ambani go and lead a mob that will go and burn, pillage and plunder places? या केस मध्ये जसं ते सांगताय, आमच्या शेजारची माणसं ज्यांच्याकडून आम्ही लहानचे मोठे झालो, पीपल आर सिमिलर टू यू, पीपल हु यू नो ऑफ, पीपल हु यूज दिस ओकेशन टू डिस्पॉजिस अँड देअर बाय गो अबाउट अक्युम्युलेटिंग असेट्स. आणि काही जरी नाही मिळाला शेवटी जमीन मिळत, आणि जमीन इन अ कंट्री लाईक इंडिया यू
cannot imagine, this is 15 kilometers. ये गांव जो है ना 15 किलोमीटर नोएडा से, 15 किलोमीटर फ्रॉम ग्रेटर नोएडा. कल को अगर ये जगह दिल्ली एनसीआर में नोटिफाई हो गई ना, यू कैन नॉट इमेजिन इसके जमीन का भाव इस तरह से रेज अप हो जाएगा. सो द कंट्री वेयर इन लैंड इज प्रेशियस स्कार्स, देयर आर मेनी क्लेमेंट्स टू इट, इट ऑलवेज वर्क्स इफेक्टिवली टू डिस्पोज ऑफ पीपल, एंड नो बेटर वे ऑफ डूइंग इट देन थ्रेटनिंग एंड टेररिज्म. You getting it? हाँ बोल. मैं समझ रहा कि आठ-दस लोगों का उनका individual level में तो फायदा. Common masses सेटी ऐसे India as a nation में कुछ क्या इधर इरा मतलब कुछ का गांधी ने इरा कि वह पीड़ित पांचा इरा कोने रोन इरा तापन 2015 में आवे आने nation मागा था इधर ऐसा क्या है? Nation मागा रहा नहीं है जो बदल कुछ नहीं. Particularly मंडल है ना कि अब आप we have started living in a world where nation is now deterritorialized entity. I can feel nation even if I'm in California. I don't need to be in India for me. I can feel nation even in Australia. तेरे लिए सब इधर में जाता है तो आए तो बोल तो कहाँ बोल तो तेरे तलाक में पड़ जाते हैं भाई तुम बोल तो मेरे जाता झंडा आलू नहीं था कोई स्पेशल क्यों नहीं था तलाक में बराबर तेरे में बराबर. How do you feel nation? तुम्ही कधी ही भारतात येणार नाही, तुम्ही भारतात राहणार नाही. कसं तुम्हाला कसं वाटतं स्ट्रॉंगली इंडियन नेशन अँड नॅशनलिझम कसं फील होतं? बरं, सो यू डोंट नीड टू फील नेशन बाय बीइंग विद इन द टेरिटरी ऑफ द नेशन स्टेट. नाउ यू कॅन बी नेशन वेर एव्हर यू आर लोकेटेड. राहता आलेला प्रश्न लाईक इज देअर अ स्पेसिफिक पीरियड इन इंडियन हिस्ट्री वेर यू कॅन ऑब्झर्व दिस. द फायनेस्ट मोमेंट इज आफ्टर इंडिपेंडन्स. द फायनेस्ट मोमेंट इज दिस होल थिंग दॅट टेक्स अस टू इंडिपेंडन्स. The other thing which you have to realize and understand is not every region in India is going to feel that sense of nation at one and the same time. Okay? That and I am very sorry about this. History nation ka enterprise hai. Nation middle class ka enterprise hai. Deductively history middle class ka enterprise hai. Sakai ka bhutkaal asko. Par bhutkaal ka itihas ka nahi banto. Tumhi madhyam vargiya ban lete na. तुम्ही जोपर्यंत मध्यमवर्ग बनत नाही ना तोपर्यंत आपल्याला भूतकाळाची जाण असते. पितृ पांधरवडा झालेला आहे, आपण जाऊन काळाला नैवेद्य ठेवून येतो. आपल्याला माहिती आपल्याला मित्र असतात. ओके, पण पितृ असतात म्हटल्यानंतर तो पॉइंट कुठला असतो की ज्या पॉइंटला स्पेसिफिकली पितरांचा शोध घ्यायचा वाटतो. आता माहिती आठवत नाही नाव काय असतं. आधी अगदी त्यांचं असं काही नाव घेऊन नव्हतं. त्यांना सगळं सगळा गावा बाबासाहेब म्हणायचे. बर, मग त्यांच्या वाटल्यानंतर नाव काय होतं? माती दुखी. पण फॉर अ सिम्पल रिझन, बिकॉज युअर लोअर मिडल क्लास फॅमिली दॅट इज मूव्ह इन टू द मिडल क्लास, एक 5-6 पिढ्यांच्या पलीकडे कोणाचे नाव कोणाला माहित नसतात. आपण काय समजत नाही का की आपल्याला 25 पिढ्या आधीचे नाव माहिती असायला? तर सामान्य सामान्य माणसं किती किती मागे जाऊ शकतो आपण? माझ्या आजोबांच्या वडिलांच्या पलीकडे काहीच माहित नाही. मग डज इट मीन की आय डोंट हॅव अ पास? डज इट मीन की त्याच्या पलीकडे कोणी अस्तित्वातच नाही आहे? असं तर नाही आहे ना. ज्या त्याने मी इथपर्यंत आलो तरी तिथे आहे ना. आता कोण आहे मला माहित नाही. मी किती जरी स्वतःचा प्रयत्न केला सापडलं नाही, कारण सोर्स नाही. हिस्ट्री इज व्हेरी सिम्पल बिझनेस. आयदर ते आता बॅक दाखवण्यात स्टार्ट करा. आयदर यू हॅव अ सोर्स, मेक अ पॉइंट. You don't have a source, get lost and keep quiet. फालतू मध्ये गप्पा नाही मारायचं. आले खैबर हिंडीत ना नसतील आता तुला काय केलं त्यांनी? आपण कसा तू तुला काय सांगतोय, तू काय सांगतो, कुठल्या अँगलने आले? मला अचानकपणे असं वाटायला लागतं की आपण आले कुठल्या टप्प्यावरती असं वाटतं की आपण आले. खायला प्यायला व्यवस्थित मिळतंय, शहराबिला कधी राहतोय. Become middle class, the urge to history starts. Oh, history middle class enterprise. But त्या अर्थाने सगळ्यांना सारखंच भान नाहीये. The Bengalis write the first history, which would be in Bengali. By that time, there would be nothing in Marathi. Though you would have a history of the Marathas in English. So every region in India, every community in India, आता तसे लोक कुठेतरी लिहायला लागले. आपापल्या जातींचे इतिहास लावे हे आत्ताशी, कारण आत्ताशी आम्ही
मिडिल क्लास झालो आहे. सो प्रत्येकाची जाण किंवा आपण भारतीय आहोत एकसारखी नाहीये, भिन्न भिन्न आहे, भिन्न भिन्न पॉइंट ऑफ टाइम ला येते आणि प्रत्येक जगाला भारताच्या गोष्टीचं भान आहे. पण त्या भारताच्या ज्या गोष्टीचं भान आहे त्याचा इसेन्स हा इमेरिटी त्याची आयडेंटिटी आहे. म्हणजे भारत कसा असतो, तर भारत कसा असतो तसा मी असतो. वी ऑल एज ए से व्हिज्युअलाइज द नेशन थ्रू द लेन्स ऑफ आवर सेन्स ऑफ सेल्फ. माझी मी कोण आहे याची जाणीव काय, मी त्या भूमिकेत भारत समजून घेण्याचा प्रयत्न करतो, व्हिज्युअलाइज करतो. सो हे एंटरप्राइज सगळ्यांसाठी निरनिराळ आहे. सो असा मोमेंट की ज्या मोमेंटला वी ऑल बिकेम नेशन, नो, that is just the function of the Indian constitution after independence. The moment at which each one of us felt national enough, it's a different moment for all of us. How many people are there now who want to raise issues and questions? Please put up your hands. Okay, so this is clear. 1, 2, 3, end of the story. Okay, काय रे आपण काय करतो, हळू हळू काय करतो, एकदम हातावर करा म्हणजे मला कळलं की कुठल्या क्षणाच्या नंतर बळी जाणार. हा बोला कला सर, तुम्ही खरा इतिहास नावाची कुठली कॅटेगरी असते ना, इतिहास एक पॉलिटिकल एंटरप्राइज आहे, त्याच्यातनं तुला काय साध्य करायचं आहे ते तू ठरव. आता काही खरा बिरा नसतो, तुझं खरं दुसरं कोणाचं तरी खोटं असणार हे ठरलेलं आहे. ओके, त्याच्यामुळे असला काही उपक्रम नाही आहे जसे तू असं म्हणू शकतो की बाबा एक ऑथेंटिक सर्वकालिक सर्वकालिक इतिहास अस्तित्वात आहे अशी कुठलीच गोष्ट नाही. तू हे आयडेंटिफाय कर तुझ्या वर्तमान काय राजकारण करायचं, तुला काय साधायचंय, त्याच्यानुसार तू याचा वेध घ्यायला सुरुवात कर की बाबा काय पद्धतीने आपण ह्या पॉईंटला जो आपल्याला अचीव्ह करायचा आहे त्या पॉईंटपर्यंत आपण पास करत कसे येऊ शकतो. त्याच्यासाठी ट्राय युझिंग व्हॉट आर कॉल्ड ॲज द हिस्टॉरिकल मेथड्स. मेथडचा आधार घे, सोर्सेसचा आधार घे. तो उद्या प्रॉब्लेम निर्माण झाला तर आपण असं काय म्हणू शकतो, मी नाही म्हटलं, बर्मी कसं म्हणतो, मी काय म्हणणार, आता जसं कौटिल्यानी असं म्हटलं, आपण नाही काय म्हटलं, असं आपण एकदा सिद्ध करू शकलो की आपलं काम सोलवलं. मेथड स्टेज इंटॅक्ट, त्याच्यानंतर लोकांना तो स्वीकारायचा का नाही याचं स्वातंत्र्य त्यांना राहतं. ओके, म्हणजे ही ओरड प्रत्येक जण करतो की बाबा खरा इतिहास नाही, तो खरा खोटा जो आहे ना त्याचं एक भानगड काय आहे, ती इज ऑलवेज अबाउट कम्पेरिंग समथिंग विथ समथिंग. तुम्हाला वाटतं खरा नाही, समडी एल्स फील्स की तो खरा आहे. बरोबर आहे ना, मला माझ्या भूमिकेतून तो खरा वाटतो, मला आत्ता कसं आहे की त्याने पण स्वीकारलं पाहिजे की खरं आहे. अरे पण त्याच्यासाठी त्याचा जीवन अनुभव तुझ्यासारखा आहे का, त्याची सोशल लोकेशनॅलिटी तुझ्यासारखी आहे का, त्याची पॉलिटिकल ऑब्झर्वेशन्स ॲस्पिरेशन्स आणि ॲम्बिशन्स तुझ्यासारखे आहेत का, मग तुझं ते सारखं कशाला असायला पाहिजे. पण मग मला ते सारखं काय पाहिजे असतं, कारण माझी ती जी ॲप्रिहेन्शन आहे ऑफ पॉवर इन द प्रेझेंट, पॉवर इन द प्रेझेंट अजिंक कधी होते की ज्या वेळेला माय वर्जन ऑफ द पास्ट इज एक्सेप्टेड बाय यू एज ऑथेंटिक. आता घडून गेलेलं बरोबर आहे ना, तुम्ही म्हणतो ते खरं आहे, घडून गेलेली गोष्ट आहे की एक बाई कायच्या पंधरा वर्ष उठली आणि म्हटली मेरी जास्त नाही देऊ बरोबर आहे. पण मुद्दा असा आहे की हे घडून गेलेलं प्रत्येकासाठी एकसारखं नाही ना, प्रत्येकाची याची अंडरस्टँडिंग निराळी आहे. इंटरेस्टिंगली इनफ टू द 1990s टिल वी डिड कम इन टू द पोस्ट मंडल एरा, देयर इज कम्युनिटी ऑफ व्हॉट आर कॉल्ड द अनटचेबल्स ऑफ बुंदेलखंड व्हिच इज नोन एज द पासीज. द पासीज हैव अ नरेशन ऑफ द राणी ऑफ झांसी का एपिसोड एट झांसी द लास्ट बॅटल का, त्याच्यामध्ये त्यांनी निर्माण केलेला प्रश्न असा आहे, ही बाई 25 वर्षाची माता बरोबर 1853 ला ज्या कारणाने हे भांडण झालं ते कारण आहे की या बाईच्या नवऱ्याने 1853 एक दत्तक विधान केलं, जे दत्तक विधान कॉर्नवॉलिस सरकार कॅलकटामध्ये स्वीकारायला तयार नाही.
माझा प्रॉब्लेम असा झाला की नवऱ्याने दत्तक विधान केलं, विधान केल्याच्या नंतर कागदपत्र कलकत्त्याला पाठवली, पण कागदपत्र पोहोचेपर्यंत नवरा मेला, नवरा मेल्याच्या नंतर तहसीलदारांनी सेकंड सेट ऑफ डॉक्युमेंट पाठवलं, पण त्यांचं म्हणणं आहे की आता हे सेट ऑफ डॉक्युमेंट व्हॅलिड नाही कारण की ही ऑलरेडी डेड, सो वी डोंट अक्नॉलेज दिस अडॉप्शन टू बी अ लीगल वन. We declare that the state of Jhansi should be absorbed into the territories of the British Crown. A problem is that Navrani 1853 la dattak vidhan keli. Tyavela ja mulacha dattak vidhan zala tya mulacha vay 1853 la 11 varsh ahe. Barobar aahe? Aaple ita Balgandharala putra aahe. Te mul jar 1853 la 11 varshacha asel तर आता सृष्टीच्या नियमानुसार 1857 ला लढाईच्या वेळेला मूल 15 वर्षाचा असायला पाहिजे का नाही? 25 वर्षाची बाई गोड्यावर 15 वर्षाचा पोरला पाठीला बांधून कशाला गेली? मग लढायला कोण गेलं? आणि ती जी स्टोरी आहे की एक बाई लढायला जाताना पाठीला मूल बांधून गेली, ती बाई कोणी? So the Bundelkhandi Parsi, Swara and Untouchable community now come up with the narratives and the songs of this woman called as Jhalkari Bai. So it is Jhalkari Parsi, Rani ki Saheli, Rani ki Umar ki, Rani jaisi Girti, and 55 mein uski shaadi hui hai. Which means ki 57 mein she will have a child which can be strapped to the back. राणी कुठलंही मूल पाठीला बांधून जाणार नाही, बांधून जाऊ शकत नाही. मी पण ती चर्चेची समोर घोडं पात्रा माग तसं झालायचं काय करू शकतो काहीतरी एवढं पासी से की जिस औरत को अंग्रेजों ने लक्ष्मी कहा वो लक्ष्मी नहीं वो झलकारी है. वो तो वुमेन हु फॉट आउटसाइड द फोर्ट वाज झलकारी, द वुमेन हु डाइड आउटसाइड द फोर्ट वाज झलकारी एंड नॉट लक्ष्मी. After the event is done, you have a set of British documents, you have a set of Parsi songs, the Parsis are untouchables, the British are valid because British have a literate, Likhava history. Ata kasa karayacha hai? Ata joparant the Parsi untouchables hote, gaon se bahar raayche, aapun dile jau shakayche, to parant hi kahani te tenchi tenchi karayche. Ata nahi ta kasa karta hai? Ata Parsi voting constituency hai. So if you go to Bundelkhand now, you actually have Jhalkari monuments in a number of cases in Bundelkhand. आता त्यांचं म्हणणं एकच आहे सीबीएसई पुस्तकात झालाय पाहिजे प्रयत्नशील आहे त्याच्याकडे असं बदलत तुझं म्हणणं बरं रे ते घडलं ते घडलं एकच गोष्ट घडली त्या एका गोष्टीकडं कशा पद्धतीने बघायचं याचा जो पर्स्पेक्टिव्ह आहे याचा जो नजरिया आहे तो काळामध्ये काय काय प्रकारचं उत्थान घडणार काय काय प्रकारचे सामाजिक घटक हे सत्तेस्थानी पोहोचणार सत्तेकडनं खाली जात राहणार त्या पद्धतीने हे नॅरेटिव्ह बदलत राहणार म्हणून हे कॉन्स्टंट नाहीये म्हणून तसं काय म्हटलं हिस्ट्री इज नॉट अ सेटल्ड मॅटर म्हणून हिस्ट्री इज नॉट अबाउट द पास्ट बट अबाउट द प्रेझेंट हे धुना आज पण का घेता येत कारण हे सेटल मॅटर नाहीये हे सेटल मॅटर होऊच शकत नाही इज दिस अ केस बिकॉज दे आर लिव्हिंग इन अ कंट्री लाईक इंडिया विच इज स्ट्रॅटिफाइड इनटू कास्ट कम्युनिटी तर नो दिस इज नॉट इवन अ सेटल मॅटर इन द वेस्ट की जे तुमच्यापेक्षा जास्त नॅशनलिस्टिक आहे जे तुमच्यापेक्षा ज्यांची जास्त जाणीव की आपण नॅशनल आहोत ही आहे तू बघ ना स्पेसिफिक इव्हेंट्स तू सिव्हिल वॉर इन 1861-1865 च्या अमेरिकन नॅरेटिव्स बघ स्टोरीज बघ फिल्म्स बघ म्युनिक सारख्या फिल्म्स बघ कारण आपल्याला ते सगळ्यात जास्त इझिली अवेलेबल आहे यू लुक एट दॅट लवली फिल्म विच वॉज मेड अबाउट अ स्पेसिफिक इव्हेंट इन द सेकंड वर्ल्ड वॉर बाय क्लिंट ईस्टवुड सो यू हॅव वन फिल्म विच ही मेड ऑन द जॅपनीज साइड ऑफ द स्टोरी ओके विच इज कॉल्ड टू लेटर्स फ्रॉम इगोशिमा अँड देन यू हॅव अ सेकंड स्टोरी मेड ऑन द अमेरिकन साइड दोन्ही गोष्टी दॅट इज यूजिंग टू सेपरेट नॉवेल्स ऑन द अमेरिकन साइड इट इज कॉल्ड अ क्लॅश ऑफ आवर फादर्स यू आर टॉकिंग अबाउट द सेम बॅटल But the dual picture back to back work, you would almost get a sense that you are talking about two different battles. And he's such a brilliant producer and director when he does that.
प्रश्न विचारतात नॅशनलिस्ट हिस्ट्रीला, पण ते सबाल्टर्न भूमिकेत ते लिहू नाही शकत. म्हणजे कितीतरी प्रयत्न केला, आपण आदिवासी नाहीये, आपण दलित नाही, आपण नाही होऊ शकत तसं. तो जीवन अनुभव, ते जीवन संचित, तो जीवनाचं जाण आणि भान नाही आपल्या लेखनात उतरू शकत. दुसऱ्या एखाद्याने लिहिलंय, कॅन यू अंडरस्टँड अँड अप्रिशिएट इट, मोस्ट इम्पॉर्टंटली कॅन यू एक्सेप्ट इट, दॅट इज इम्पॉर्टंट. पण बदलतं बदलतं, दिस इज नॉट अ मॅटर विच इज सेटल्ड, डोंट वरी. It is never settled. Because as I said, it's not about the past, it's about the present. The present evolves, present changes, present lives, then history changes. And he would be the last, end of the story. Abhiyo. Itya sa vapat? Durta nahi puro dhavat na rola. आणि दुसरा आपण त्याला क्वालिफिकेटेड टर्म आपण लिओरल हिस्ट्री आहे. ओके, ओरल मध्ये माझा सोर्स निराळा आहे, मी त्याच लेवलला जाण्याचा प्रयत्न करतो. ओके, कारण साधी गोष्ट अशी की बाबा जर सोर्स नसेल तर इतिहास नाही असं घडतं कामा. सोर्स नसताना देखील आपलं अस्तित्व अधोरेखित करण्याची इच्छा आहे, आपलं अस्तित्व आपली जाण जाणीव पुढे मांडण्याची इच्छा आहे. तर मग त्या केसमध्ये आपण सोर्स निर्माण करू. ओके, तो हिस्ट्रीच्या मेथडने आपण ऑथेंटिकेट करायचा प्रयत्न करू आणि त्या माध्यमातून आपण इतिहास लिहायचा प्रयत्न करू. पण असं घडणार नाही की बाबा असा समाज समूह आहे ज्याची सत्तेची इच्छा आहे, ज्याची संघर्षाची ईर्षा आहे, आणि त्याला तुम्ही असं म्हणणार की नाही तुझ्याकडे सोर्स नाही, यू डोंट हॅव व्हॅलिडिटी, की तुला बोलण्याचा अधिकार आहे. कारण मग प्रॉब्लेम असा निर्माण होतो की या मार्गाने बोलणं बंद केलं तर तू दुसऱ्या मार्गाने बोलणार. इथे लक्षात, म्हणून मग आम्ही करतोय काय, आपण काय करायचा प्रयत्न करतो की बाबा ठीक आहे, यू डोंट हॅव लिटररी सोर्स, पण यू हॅव समदर सोर्स. वी आर ट्राइंग टू यूज द सेम सोर्स, वी आर ट्रीटिंग इट इन द सेम मॅनर. कॅन बी लेट अ हिस्ट्री आउट. तर कित्येक केसेसमध्ये एक हिस्ट्री बनत नाही, ऑलरेडी बनलेल्या हिस्ट्रीचा एक कोण बनून जातो. पार्टिशन नावाच्या हिस्ट्रीची एक ऑलरेडी बाजू आहे, पार्टिशन नावाच्या हिस्ट्रीचे ऑलरेडी लिनियर नरेटिव्ह आहे. आता त्या पार्टिशन हिस्ट्रीमध्ये अजून एक बाजू याला ऍड केली जाते. इथे लक्षात, वी आर नॉट क्रिएटिंग अ सेपरेट थिंग ओव्हर हियर, वी आर ऑलरेडी ऍडिंग टू द कॉर्पस ऑफ पार्टिशन हिस्ट्री. म्हणून मग तू त्या पद्धतीने काम बाबा ह्या बायकांची इच्छा की बाबा आम्ही मारण्याच्या आधी आमच्याबद्दल जे घडलं ते लिहिलं ना, बोललं ना, ते समजणार. कारण एक्सप्रेस न करणं आणि ते आपल्या छातीवरती घेऊन आयुष्यभर वावरणं याचं जे एक प्रेशर आहे, याचं जे एक टेन्शन आहे, याच्यात मी मुक्त की आपण आपल्या घरातल्या 8-9 वर्षाच्या लहान मुलींना मारताना बघितलेलं आहे. काही कारण नसतं, त्यांचा कुठलाही गुन्हा गुन्हा किंवा दोष नसतं. नाव आय कॅन लिव्ह विथ दिस, आय हॅव लिव्ह विथ इट ना. या गुरुद्वाऱ्यात ते येतात त्याच्यासाठी की या स्टॉरी एक्सचेंज करता याव्या, त्याच्यातनं हे जे दुःख आणि हा जो सोर्स आहे तो आपल्या सगळ्यांचा कॉमन बनावा. बर, ग्रीफ वेन यू शेअर इट बिकम्स लाइटर. आणि मग आता हे जे घडलेलं आहे त्याला आम्ही काही केलेलं नाही, आमच्या बाबतीत हे झालं, वी आर नॉट द एजंट्स ऑफ इट. मग यू वॉन्ट दिस रेकॉर्ड, यू वॉन्ट दिस डॉक्युमेंट, हम भी इसके प्लेयर्स, हमारा भी कोई हक है. सो हे राष्ट्र आणि याचं पार्टिशन हे फक्त तुमच्यामुळे नाही घडलं, याच्यात आमचे पण जीव गेले. सो ही मग इच्छा आहे ना, मग हे नोंदवलं म्हणजे त्याच्यामध्ये उत्तर. मग आपण त्याच्यासाठी मेथड आणि त्याच्यासाठी सोर्सेसचा विचार करतो. बोल. And the way to counter argument, how some sensitive issues, right from
since you look like the reservation to few things that they are not people and all. People must claim themselves as nationalists, few as nationalists, few people to claim as the protectors of religion. But we also see that the involvement of media is there, they state the issue. They have to some balance. So is there any kind of self-control to be implemented by media on this काय सांगत त्याच्यावर म्हणजे ऍक्च्युली आय वुड लव्ह मीडिया टू गो सायलेंट आणि कीप इट नॉट शट आणि गो बॅक टू द ओल्ड वर्ल्ड ऑफ रीडिंग न्यूज रादर दॅन सीइंग न्यूज पण अशी म्हणजे कितीतरी इच्छा असली तरी असं घडणार नाही ना आता देर इज अ नीड फॉर दॅट टू डू दॅट अँड आय टेल यू द रीझन द मोर यू शाउट वुल्फ व्हेन देर इज नो वुल्फ अराउंड यू लूज क्रेडिबिलिटी The more you create issues which are not there around, after a point of time you lose credibility. आणि तरी पण आम्ही करत राहतो ओके म्हणजे गेल्या साधारणपणे 25 वर्षामध्ये एक ओपिनियन पोल ऍक्युरेट आलेला नाही अबाउट एनी इलेक्शन तरी हॅज दॅट स्टॉप्ड अस फ्रॉम गोइंग इन फॉर अ न्यू वन नो तो व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड ऍज सिटिझन्स ऑन आवर साइड ओके अँड ट्राइंग टू सॉर्ट ऑफ अलर्ट अवरसेल्व्स टू इट मेक अवरसेल्व्स तरी आपण त्यांना म्हणू शकत नाही ते त्यांच्या गतीने चालणार आहे कारण त्यांची इक्वेशन्स त्यांची कारण त्यांचा डायनॅमिक मिळणार या केसमध्ये ऍज सिटिझन्स हाऊ टू बी रिटेन आर रॅशनॅलिटी आर सेन्सेस आर सेन्सिबिलिटी अँड नॉट गिव्हन टू बट इट्स नॉट जस्ट अबाउट द पिक्चर विच द मीडिया क्रिएट्स इश्यूज इट्स ऑल्सो अबाउट द इश्यूज दॅट इट ब्रिंग्स फॉर मी काही इश्यूज की जे तुम्ही प्राइम टाइम मध्ये घेऊन येता हे इश्यूज आहेत का ते बोलले तरी लाईव्ह चेक का म्हणजे तुम्ही तासन तास गप्पा मारत बसता आणि मेक इट सीम की आता तर सम अकाउंटेबिलिटी वाला सर्कस गोइंग ऑन ओव्हर हियर व्हॉट वी नीड टू डू नाउ इज वी नीड टू टेल टू वी नीड टू यूज सोशल मीडिया इन अ मोर रिस्पॉन्सिबल मॅनर आज समवन डजंट हैव टू यूज अ फोन फॉर इट स्मार्टफोन You can actually use social media in a more smart, in a more sensible manner. To deconstruct what the mainstream media does, we would actually be living in a much better country. But unfortunately, in our social media, as a lot of people are asking directly. Jo, tum school na gaye, tum ek aur matter of spelling mistakes and the type things. And that's why they show you the title of Sarai Bar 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 फोटो काढायला आपण होता आहे मग फोटो कसा काय त्याच्यातून काय ठेवतो तर तसं काय नाही फोटो टाकायला खाली येतो बीप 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 काम करतो सो आणखी द ओनली थिंग दॅट कॅन गेट अंडरस्टँड वी हॅव टू मूव अवे फ्रॉम मेनस्ट्रीम मीडिया एस्पेशली द मेनस्ट्रीम ऑडिओ व्हिज्युअल मीडिया स्क्रीन्स फीचर्स हॅज नो इश्यूज टू टॉक ऑफ हां मी ते परवा त्यांना त्याच्यानं उदाहरण दिलं त्या म्हटलं की ते पूर्वी कसं असायचं जत्रेमध्ये आपल्याला मीडिया मिळत नाही मीडिया नव्हता पेपर चार दिवसांनी त्यावेळेला असायचं गावा त्याच्यात कसं असायचं की दोन बोकड दोन कुत्री हा दोन कोंबडे यांची टक्कर लागायची ते एका पासून लांब गेले ना तरी त्यांना आपण पुष्ट करत राहायचं बरं ह्याच्यात काय होणार ह्याच्यात काय ना ह्याच्यात दोघांपैकी कोणतरी एकच मारणार आपण बाकीच्या आसपास जे सगळ्याकडे बघताय ते त्याच्यावरती पैसे लावायचे आपण पैसे मिळवणार खाण्यासारखं त्यांना मिळेलं असेल मिळाल्यानंतर घरी जाऊन खाणार When I look at the Indian media, it reminds me of that. ती दोन बोकड ती दोन बकरे भांडत असताना ते आवाज करतात त्याच्यात काही कळत का काही बोल होतो काय नाही तसं आठ विंडो ओपन अप करायच्या चालू करायचं आणि सगळ्यांना झुंजत राहायचं त्याच्यात हाती काय लागतं काही हाती लागत नाही त्याच्यात मटन पण मिळत वेळ जातो का नाही वेळ जातो का नाही प्राईम टाइम नावाचा वेळ जातो का नाही म्हणजे एकदा जातो का नाही बस जत्रेत कोवडा असायला खेळायचो आपण वेळ वेस्ट जायचा तेच आहे की मला जर असं कुणीतरी बोलवलं ना
डेफिनेटली त्याच्या आसपास जाणार ना. मी तुला सरळ ना तुला गरज आहे ना माझ्या माताची, तू माझ्या घरी ये, तू जरा कॅमेरा वगैरे घेऊन ये, तुला मी चार वाजतो, मी तिथं बसणार, तुला काय विचारत तुम्हाला विचार सगळं रेकॉर्ड करून घेऊ. पण मी हे असलं आठ खिडक्या आपण उघडू सर, तुम्ही त्याच्यामध्ये एक असता काय बावड ठेवत आहे. त्यांना नाचं स्वतःचं भान आहे, नाही लाज आहे, नाही कसल्या प्रकारची शरम आहे की आपण अशा पद्धतीने जनावर एकमेकांशी झुंजवावी असे खेळ खेळतोय, ज्याच्यासाठी आपल्याला कोणीतरी महिन्याला दुसरा पैसे देत आहे. मी एकदम मोसळ अशा प्रकारची ऍक्टिव्हिटी आहे ना, ऐकून काय म्हणत मी, ज्या माणसाला थोडं देखील भान असेल ना स्वतःच, तो कुठलाही माणूस अशा ऍक्टिव्हिटी घेऊन जाणार नाही. तो ऐसा वाला कोई
become more rapid, it has become more bloody, but it has become much more exclusive. Honey, it has become unconcerned. कारण मार्केटिंग इकॉनॉमी ने क्या किया कि बाबा पूर्वी कसं असायचं की या विशिष्ट गल्ल्या विशिष्ट जातींच्या होत्या पण त्या विशिष्ट जाती त्या त्या गल्ल्यांमध्ये विशिष्ट इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटीज देखील करायच्या. सो द प्री पार्टिशन पिरियड प्री मॉडर्न पिरियड इनव्हेरिएबली तुम्हाला जर ते प्रॉडक्ट ती वस्तू किंवा ती सर्व्हिस पाहिजे असेल तर तुम्हाला त्या एरियामध्ये जायला लागायचं. पण आता काय झालंय द सॉर्ट ऑफ होमोजिनायझेशन ऑफ कन्झम्पशन and the universalization of a certain consumer culture. आता मला तसं करायची काहीच गरज नाही. आता मला माझ्या घराचा बदललेला आहे, आता मला मॅगी पाहिजे, आता त्याच्या ठिकाणी मॅगी गल्लीत जाऊ का असं काही नसतं. आता आपल्या कुठल्या पण गल्लीत मॅगी मिळते हे ठीक आहे. सो त्याच्यामुळे एक पूर्वी असं असायचं की पूर्वी मॅगी गल्ली आमची गल्ली असायची, मॅगी पाहिजे असेल तर मॅगी गल्लीत जायला लागायचं. पण आता मॅगी कुठं पण मिळत असल्या कारणाने आता एका विशिष्ट गल्लीत जायची गरज नाही. टू अवेल ऑफ स्पेसिफिक सर्व्हिसेस स्पेसिफिक प्रॉडक्ट्स नाउ वी कॅन अवेल देम इन अ व्हेरी युनिव्हर्सल सॉर्ट ऑफ मॅटर ऑल ओव्हर द प्लेस. गेटोइजेशन नाउ बिकम्स मोर फर्म अँड मोर रिजिड. कारण आता काही अक्षरशः विशिष्ट समूह विशिष्ट लोक यांच्यापासून परमनंटली ऑन अ लाईफ टाईम बेसिस आय कॅन स्टे अवे फ्रॉम विदाउट एनी बॉदर अबाउट द लोक अस्तित्वात असतात नसतात असतात तर कसे असतात. आणि फक्त आपले असं नाही हे जगभरामध्ये तुम्हाला अशाच पद्धतीने बघायला मिळतं. म्हणजे 9-11 झाल्यानंतर सुचलं अच्छा घरामध्ये आराम पण असतात होय बरं मग त्यांना काय प्रॉब्लेम असतो आपल्या बरोबर की ते एवढ्या लांबून म्हणून आपल्या बिल्डिंग उडत जातात. मग आम्हाला आठवायला लागलं की अच्छा म्हणजे आरामात कुठेतरी असतात आणि त्यांना काय आपण फारसे आवडत नाही. पण हे न्यूयॉर्कला आधीपासूनच कळायला पाहिजे